नमस्कार. अश्विनीज फूड लॅब मराठीमध्ये मी अश्विनी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत चिंच आणि खजुराची गोड चटणी. भेळ असो, पाणीपुरी असो, समोसा कचोरी असो किंवा कुठलाही प्रकारचा चाट असो, त्यामध्ये ही चटणी अतिउत्तम लागते. ही बनवायला अगदी सोपी आहे आणि कमी इन्ग्रेडियंट्समध्ये पण बनते. आणि खजूर आयर्न रिच असल्याने ही अगदी पौष्टिक पण असते. तर चला बनवूया चिंच आणि खजूरची चटणी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी खजूर. खजूरची आम्ही बिया काढून घेतल्या आहेत आणि त्याला एकदा स्वच्छ धुवून घेतले आहे. 1 पाव वाटी आपल्याला इथे चिंच लागणार आहे आणि अर्धा वाटी गूळ लागणार आहे. सोबतच 1 छोटा चमचा तिखट, अर्धा छोटा चमचा सुंठ पावडर, अर्धा छोटा चमचा जिरेपूड आणि चवीप्रमाणे मीठ आपल्याला इथे घालायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण एका फ्लॅट पॅनमध्ये गूळ, चिंच आणि खजूर घ्यायचे आहे. त्यानंतर त्यात आपण घालायचे आहे जिरेपूड, मीठ, सुंठ पावडर आणि तिखट. त्यानंतर आपल्याला यात घालायचं आहे पाणी. इथे सुरुवातीला मी फक्त 1 वाटीच पाणी इथे वापरलं आहे. नंतर थोडीशी चटणी घट्ट झाल्यावर मी इथे आणखी 1 वाटी पाणी वापरलं आहे. तुम्हाला चटणी किती घट्ट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाण्याचा वापर कमी जास्त करू शकता. त्यानंतर गॅसची फ्लेम ऑन करून आपण हे सगळं एकदा विरघळून घ्यायचे आहे आणि याला कमीत कमी 20 मिनिट शिजू द्यायचे आहे. 20 मिनिटांनंतर आपली खजूर आणि चिंच गळून छान शिजली आहे. आता आपल्याला ही गॅसची फ्लेम बंद करून याला थंड होऊ द्यायचं आहे. इथे मला खजूर इमलीची चटणी थोडीशी घट्ट पाहिजे होती म्हणून मी इथे पाण्याचा वापर कमी केला आहे. जर तुम्हाला वाटलं की चटणी जास्त घट्ट आहे आणि तुम्हाला थोडी पातळ चटणी पाहिजे तर मध्ये तुम्ही 2 वाटी किंवा 3 वाटी ही पाणी इथे घालू शकता. कारण जशी जशी आपली चटणी थंड होते थोडी थोडी घट्ट होत जाते. आता ही चटणी थंड होईपर्यंत आपण वाट बघायची आहे. आपली खजूर आणि चिंचेची चटणी पूर्ण थंड झाली की त्याला आपण एका जाळीत गाळून घ्यायची आहे. म्हणजे आपला जो चिंचेचा आणि खजूरचा जो चोथा असतो तो सगळा वेगळा निघून जातो. तर इथे एका जाळीवर मी चटणी काढून घेत आहे. जाळी खूप बारीक पण नको, नाहीतर आपली चटणी गाळायला खूप त्रास होतो. त्यानंतर चमच्याने आपण ही अशी चटणी हळूहळू दाबून गाळून घ्यायची आहे. तुम्हाला चमचा कम्फर्टेबल होत नसेल तर तुम्ही हाताने पण ही चटणी गाळू शकता. मला तर हाताने गाळलेली जास्त बरी वाटते आणि फास्ट पण होते. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याकडे फक्त शेवटी चोथाच उरलेला आहे. चिंच आणि खजूरचा चोथा शेवटी आपण फेकून द्यायचा आहे. तर खालच्या भांड्यात आपली खजूर आणि चिंचेची चटणी रेडी आहे. जाळीला लागलेलं थोडंसं चटणी आपण चमच्याच्या मदतीने स्क्रॅब करून घ्यायची आहे. ही चटणी फ्रीजमध्ये 10 ते 15 दिवस आरामात टिकते. खजूर आणि चिंच दोन्ही अँटीऑक्सिडंट रिच असल्यामुळे ही चटणी खूप पौष्टिक असते. तुम्ही ही चटणी मुलांना नुसतं चपातीसोबत दिली तरी पण खूप छान लागते. तर ही खजूर आणि चिंचेची चटणी तुम्ही बनवून फ्रीजमध्ये तयार ठेवा आणि पाहिजे तेव्हा तुमच्या आवडीच्या चाटसोबत खा. तर माझी ही रेसिपी वापरून तुम्ही ही खजूर आणि चिंचेची चटणी नक्की बनवा, खा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की तुमची ही चटणी कशी झाली. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण नक्की दाबा. बेल आयकॉन दाबल्याने मी जेव्हा कधी नवीन रेसिपी टाकेल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्ही माझी कुठलीही रेसिपी मिस करणार नाही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कुक विथ लव्ह अँड सर्व विथ अ स्माइल. थँक्यू, बाय बाय अँड टेक केअर.